सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. LED मासेमारी विरोधात मत्स्य विभागाच्या कार्यालयावर ठाकरे शिवसेनेनं मोर्चा काढला. या मोर्चानंतर आंदोलकांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला. पाहूया. डिझेलचा विषय तुमच्याकडे नाही, पण एलईडीचा विषय तुमच्याकडे आहे, बरोबर ना? आता साहेब म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की काल तुम्ही म्हणजे 8 तारीखला हे पश्चिमा तुम्ही जे आल्यानंतर किती बोटी पकडल्या 8 दिवसात? मग किती बोटी पकडल्या? नाही ते आता टोटल 10 बोटी पकडल्या या सीझनला. त्या पकडल्या आता काल 3 पकडल्या, त्याच्या आधी तुम्ही गेला तेव्हा 2 पकडले ना. 5 ते 7 होते. आता ह्या 8 दिवसात 7 बोटी पकडल्या. 8 दिवसात किती पकडल्या? 3 पकडल्या. आणि सगळ्या सीझनला किती पकडल्या? सीझनला टोटल 10 LED आता 3 साहेब बोटी ह्या काय आम्ही काय बोलतो नाही, सगळ्यांनी फोटो काढले ते बघितले तुम्ही? ते इथलेच आहेत ना की बाहेरचे आहेत? ते फोटो जे आता येत आहेत ना एलईडीचे झाले किनारपट्टीवर मालवणवरून काढले, ते इथले आहेत की बाहेरचे आहेत? साहेब तुम्ही मत्स्य आयुक्त आहे, तुम्हाला किनारा माहिती पाहिजे ना, कुठल्या किनाऱ्यावर आहे ते? नाही फोटो म्हणतो, फोटो ते इथलेच आहेत ना इथे. त्या साहेब 2 आणि 3 आहेत, तर 10 तरी बोटी आहेत, बरोबर ना? आता 3 बोटी साहेब आहेत ना, ते काय काल समुद्रात टाकल्या नाहीत ना, त्या 8 महिने म्हणजे जेव्हा ऑगस्ट पासून टाकले असतील ना, ऑगस्ट पासून तुम्हाला हप्ते मिळत होते की काय? तुम्ही आम्हाला डिझेल त्यांना कसं देणार? साहेब बघा, परवा आता इथे एक बोट गेली बाहेर, ती त्या दिवशी पकडून आणली, देवगड बंदरात नेली. तो सावजी बिवजी तुमचा कर्मचारी कोण काय म्हणतात त्याला, ते पॅक कसल्या ठेवल्यात ते सुरक्षा रक्षक, आणि 34 बोटी पकडून आणल्या आहेत कुठे देवगडला. आणि त्या बोटीवरती जनरेटर सर्जकोट बंदरातूनच जनरेटर गेला. तेव्हा तुमचा जो सुरक्षा रक्षक होता तो कुठे झोपा काढत होता? ते साहेब तुम्ही सुरक्षा रक्षक आहेत ना, त्यांचे म्हणून तुम्हाला मागच्या वेळी काय सांगितलंय, कुंपणच शेत खातोय. ते टिपरचं काम करताय सुरक्षा रक्षक आहेत. तिथं नाही तर बोटी बरोबर आहेत ना साहेब, की नाही? जनरेटर काय भाऊच्या रस्त्यावरून जनरेटर नेत नाहीत ना. आता एक मिनिट साहेब, हे पकडले ना 3 जोडी, त्याचे मालक कोण कोण आहेत? 2 गोव्याचे असतात आणि एक नाव बदललेला बोटीचा आत्ता त्या देवगडचं. ते बघा विचारा, देवगड सांगतो. नाही VRC रजिस्टर ऑलरेडी झाली आहे ना. देवगडांचं आहे का? देवगडांचं अशामुळे लपडे झाले, आचऱ्याचं लपडे झाले ना, हे सगळे अशामुळे एका बोटीचं नाव चालणार बोटी. यांचं म्हणणं काय आणि आमचं म्हणणं आणि तुमच्या आरोप आहे आणि आमच्याकडे आहे की तुम्ही त्याविषयी सांगितलं की नाही ना, की मी सोडतो, मी पकडतो, पण मला फोन येतो कोणत्या तरी? हो साहेब, माझ्याकडे रेकॉर्ड आहे, तुम्हाला दाखवू रेकॉर्ड. तुम्ही नाही तुम्ही सांगितलं की नाही? हो साहेब, माझा प्रश्न काय की तुम्हाला कोणी फोन येतात, तुम्ही सोडताय म्हणून सांगितलं की नाही? माझे रेकॉर्ड आहे, दाखवू काय रेकॉर्ड सांग म्हणून? हां सांगा. विदाऊट दंड मारून आम्ही सोडत नाही. आज एवढे बोटी पकडल्या. हो साहेब, एवढ्या म्हणजे काय करता माहिती आहे तुम्ही आणि मत्स्यवंत तुम्ही सगळ्या साहेब, तुम्ही काय माहिती आहे, डोंगर पोखरलाय आणि सगळ्या करून किती पकडल्या बोटी? 9 पकडल्या डोंगर पोखरला. हो हा, हे सांगा. मग मंत्री मोदी काय सांगतायत की 2 आमच्याकडे काहीतरी स्पीड बोट घेतल्यात, आल्यात. ड्रोन किती आहे? देवगड आहे की मालवण? ड्रोन चालू आला का बंद राहिला? हो साहेब, नो फ्लाय झोन आहे ना साहेब. आम्हाला सांगितलं मालवणचा ड्रोन नो फ्लाय झोन आहे आणि तिथे एलईडीचं करताय, ते कसं करताय? ड्रोन सिस्टम पूर्ण 5ही जिल्ह्याला आहे चालू, मग मालवणचा का बंद राहिला ते सांगा ना. 5 जिल्ह्यात एका जिल्ह्यात एकच ड्रोन आहे. हो, पण तो मालवणला उडवला पाहिजे ना. आज मला काय सांगितलं, मालवण ते वेंगुर्ला